Hello students, a very good morning to all of you. Now students, yesterday we have started the 3.1 poem, that is the plate of gold. काल आपण plate of gold, एक सोन्याची plate, सोन्याचं ताट म्हणू शकतो किंवा सोन्याची plate, ही जी काही poem आहे, this poem is a story, but in the form of poem it is presented in your textbook. ही एक स्टोरी आहे परंतु एक poem form मध्ये तुमच्या textbook मध्ये तुमच्या अभ्यासासाठी तुम्हाला दिलेली आहे. In the yesterday's video, we have seen that in Banaras temple, one plate fell down in the temple court. Banaras temple मध्ये एक plate पडली होती. त्यानंतर priest said that this is a gift from heaven who loves God and who loves the people most. ही plate अशा लोकांसाठी gift आहे की ज्या लोकांचं किंवा ज्या व्यक्तीचं देवावरती आणि इतर लोकांवरती खूप जास्त प्रेम आहे याच्यासाठी हे देवाकडून आलेलं gift आहे. Years passed, but no one they get the right person. वर्षामागून वर्ष निघून गेले, दोन वर्ष तीन वर्ष निघून गेले, परंतु त्यांना त्या प्लेटचा खरा हकदार अजूनही मिळालेला नव्हता. Now let's see what happens next. And now the second year had almost passed, but still the plate of gold by whomsoever touched was turned to lead. At length there came a simple peasant, not aware of that strange contest for the gift of God, to pay a vow within the temple. As he passed along the line of shriveled beggars, all his soul was moved within him to sweet pity, and the tears welled up and trembled in his eyes. Now by the temple gate there lay a poor sore creature, blind and shunned by all. But when the peasant came and saw the sightless face and trembling maimed hand, he could not pass, but kneeled and took both palms in his and softly said, "O thou, my brother, bear their troubles bravely. God is good." Then he arose and walked straight away across the court and entered where they wrangled of these deeds of love before the priest. A while he listened sadly, then had turned away, but something moved the priest who held the plate of gold be beckoned to the peasant. So he came, not understanding, and obeyed, and stretched his hand to took a scared vessel. Lo, it shone with thrice its former luster and amazed them all. So cried and priest, "Rejoice, the gift of God is thin thou lovest best." And all made answer, "It is well," and one by one departed. But the peasant kneeled and prayed, bowing his head above the golden plate, while over his soul like morning streamed the love of God. Now let me explain stanza by stanza. And now the second year had almost passed, but still the plate of gold by whomever touched was turned to lead. आता जवळजवळ दुसरं वर्ष सुद्धा निघून गेलेलं होतं, म्हणजे असेच वर्षामागून वर्ष निघून चाललेली होती. आणि अजून सुद्धा ज्या कोणी जो कोणी व्यक्ती तिथे यायचा की मी या प्लेटचा हकदार आहे असं दावा करत, किंवा मी हे खूप दानधर्म केलेला आहे, मी इतकं दान केलेलं आहे, मी लोकांवरती प्रेम करतो, मी देवावरती प्रेम करतो, म्हणून मी हे केलेलं आहे असं सांगण्यासाठी, असं सांगत जो कोणी व्यक्ती यायचा त्या व्यक्तीने टच केलं की अजूनसुद्धा ती प्लेट लोखंडामध्ये बदली व्हायची, आणि त्या व्यक्तीचा टच निघाला की तिथून ती प्लेट पुन्हा गोल्डमध्ये चेंज व्हायची, असंच चाललेलं होतं. बट वेन द पीजंट At length there came a simple peasant. आणि अशाच वेळी तिथे एक साधा शेतकरी, peasant means here farmer, शेतकरी, एक साधा शेतकरी तिथे आला.
नॉट अवेअर ऑफ दॅट स्ट्रेंज कॉन्टेस्ट ऑफ द गिफ्ट ऑफ गॉड. आणि त्या शेतकऱ्याला हे जे काही गिफ्ट ऑफ गॉडचं जे काही कॉन्टेस्ट चालला होता, जी काही इथं स्पर्धा चाललेली होती, त्या स्पर्धेबद्दल त्याला काहीही माहीत नव्हतं. ही वॉज नॉट अवेअर ऑफ दॅट कॉन्टेस्ट. त्या कॉन्टेस्टबद्दल, त्या स्पर्धेबद्दल त्याला काहीही माहिती नव्हतं. नॉट अवेअर ऑफ दॅट स्ट्रेंज कॉन्टेस्ट ऑफ द गिफ्ट ऑफ गॉड टू पे अ वाव विद इन द टेम्पल ॲज ही पास्ड अलॉंग द लाईन ऑफ श्रिविल्ड बेगर्स ऑल हिज सोल वॉज मूव्ड विदिन हिम टू स्वीट पिटी अँड द टीयर्स वेल्ड अप अँड ट्रेम्बल्ड हिन आयज. आणि त्याला हे जे काही चाललेलं होतं मंदिरात, ही वॉज नॉट अवेअर ऑफ दॅट अँड ही वॉज जस्ट वॉकिंग फ्रॉम देअर. बट द बेगर्स हु वॉज सिटिंग आउटसाइड द टेम्पल गेट, पण ते बेगर्सला तर माहिती होतं की इथं काहीतरी चाललेलं आहे, त्यामुळे जे कोणी लोक येत आहेत ते इथं आम्हाला फक्त काहीतरी देऊन जात आहेत, हे त्या बेगर्सला, त्या भिकाऱ्यांना हे माहिती होतं. मग ज्यावेळी त्यांनी त्या फार्मरला तिथून, त्या शेतकऱ्याला जाताना पाहिलं, ही ते जे काही बेगर्स होते दे अगेन स्टार्टेड टू बेग देम. ते पुन्हा त्यांच्याकडे भीक मागण्यासाठी त्यांनी हात पुढे केला. आणि ज्यावेळी त्या फार्मरने, त्या शेतकऱ्याने त्यांच्या डोळ्यामधलं ते जे काही दुःख होतं, त्यांचे जे काही, त्यांचा वेशभूषा जी काही त्या भिकाऱ्यांची इतकी विचित्र वाईट होती, त्यांचं डोळ्यांमध्ये जे काही दुःख होतं ते त्यांनं पाहिलं आणि अक्षरशः त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. नाव बाय द टेम्पल गेट देअर ले अ पुअर सोअर क्रिएचर ब्लाइंड अँड शन बाय ऑल. बट वेन द पीजंट केम अँड सॉ द साईटलेस फेस अँड ट्रेम्बलिंग मेम हँड ही कुड नॉट पास बट नील्ड. आणि असंच तो ज्यावेळेस तिथून जात होता त्यावेळेस त्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला ते जे काही भिकारी पाहिले, त्यांची जी काही दुरावस्था पाहिली, त्यामुळे अक्षरशः त्याला रडू आलं. हिज आयज फिल्ड विथ टीयर्स, म्हणजे त्याला त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येणे. आयज फिल्ड विथ टीयर्स म्हणजे डोळ्यांमध्ये अश्रू येणे. ओके, मग त्याच्या डोळ्यांमध्ये जे काही अश्रू आले आणि तसंच तो पुढे चालला. पुढे गेल्यानंतर त्याला एक, त्याने एक भिकारी पाहिला. ही वॉज साईटलेस. साईटलेस म्हणजे अंध. ओके, तो जो काही भिकारी पाहिला तो अंध होता. अँड ट्रेम्बलिंग मेम हँड्स ही कुड नॉट पास बट नील्ड अँड टूक बोथ पाम्स इन हँड्स इन हिज अँड सॉफ्टली सेड. आणि ज्यावेळेस तो पुढे गेला त्यानंतर तो जो काही तो अंध, साईटलेस म्हणजे अंध, तो जो काही अंध भिकारी त्याने पाहिला त्यावेळेस तर त्याला त्याचं दुःख अनावर झालं. अँड ही नील्ड, नील्ड मीन्स नील डाऊन, गुडघ्यावरती त्याच्यासमोर बसणे. अँड ही नील डाऊन इन फ्रंट ऑफ दॅट बेगर अँड ही टूक हिज पाम इन हिज हँड. पाम म्हणजे हाताचे पंजे. त्याने त्याच्या, त्या भिकाऱ्याच्या, अंध भिकाऱ्याच्या हाताचे जे पंजे होते ते आपल्या हातामध्ये घेतले. अँड ही सेड सम लाईन. आणि तो काही लाईन बोलला. नाव लेट सी वॉट लाईन ही सेड. ओ दो माय ब्रदर डियर बियर दे ट्रबल्स ब्रेवली गॉड इज गुड. मग तो त्याला बोलला, हे माझ्या भावा तू काळजी करू नकोस, तू माझ्या भावाप्रमाणे आहेस, तू काळजी करू नकोस, देव खूप चांगला आहे, तुला असेच दिवस नाही ठेवणार, तू कष्ट कर. किंवा ओ दो माय ब्रदर बियर द ट्रबल्स ब्रेवली गॉड इज गुड देन ही अरोज अँड वॉक साईट वे अक्रॉस द कोर्ट. म्हणजे तो त्याला बोलला की तुझेही दिवस बदलतील, तुझे दिवस काय असेच राहणार नाही आहेत, फक्त जे काही तुझे दिवस आहेत त्या दिवसांना, तुझ्या ह्या ज्या काही वाईट दिवस आहेत त्या वाईट दिवसांना तू अगदी शूरतेने सामोरे जा. ओके, मग तुझे दिवस बदलतील, देव खूप चांगला आहे, अशा प्रकारे लाईन्स तो त्याला बोलला आणि तिथून पुढे निघून गेला. देन ही अरोज अँड वॉक स्ट्रेट अवे अक्रॉस द कोर्ट. आणि तिथून तो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये सरळ निघून गेला. अँड एंटर्ड वेअर दे व्रँगल्ड ऑफ दिस डीड्स ऑफ लव बिफोर द प्रिस्ट. आणि तिथं जात असताना त्यानं जे काही त्या भिकाऱ्यांबद्दलचे, तो मंदिरात आत येत असतानापासून त्या रस्त्याच्याकडेच्या भिकाऱ्यांकडे बघून, त्यांनी त्याच्या डोळ्यांमधले, त्या भिकाऱ्यांच्या डोळ्यांमधलं दुःख पाहून, त्यानं जे काही त्याच्या पद्धतीने, त्याच्या कुवतीप्रमाणे जे काही दानधर्म केलं होतं किंवा त्या अंध भिकाऱ्याला जे काही प्रेमाचे शब्द बोलला होता, त्या प्रेमाचे शब्द, त्याची वागणूक सर्व ते प्रिस्टने, तिथल्या पुजाऱ्याने पाहिली होती. अ वाईल ही लिसन सॅडली देन हॅड टर्न अवे बट समथिंग मूव्ह द प्रिस्ट
who held the plate of gold to beckon to the peasant. So he came, not understanding and obeyed. आणि ज्यावेळेस त्या पुजाऱ्याने पाहिलं, पुजाऱ्याने त्याला सांगितलं की तू जे काही केलेलं आहेस, दॅट आय हॅव सीन यू कम विथ मी, तू माझ्यासोबत ये. अँड ही वॉज नॉट नोईंग अबाउट दॅट ऑल कॉन्टेस्ट अँड ऑल. त्याला त्या कॉन्टेस्टबद्दल काहीही माहिती नव्हतं. ही वॉज जस्ट ओबेईंग. त्याने फक्त त्याचं आज्ञाचं पालन केलं. त्या प्रिस्टने जी काही आज्ञा दिली त्या आज्ञेचं पालन करत ही ओबेड. अँड स्ट्रेच हिज हँड टू लुक अ स्केड वेसल. आणि तो त्या पुजाऱ्याच्या पाठीमागे निघून गेला. आणि तिथे पुजाऱ्याने सांगितलं की तू हात पुढे कर. त्याला काहीही माहिती नव्हतं. त्याने फक्त आपले त्याच्या पाठीमागे जाऊन हात आपले पुढे केले, ती जे काही सोन्याचं जे काही भांडं होतं ते घेण्यासाठी. लो इट शोन वेन थ्राइस इट्स फॉर्मर लस्टर अँड अमेज देम ऑल. आता ज्यावेळी ते शेतकऱ्याने, पीजंट म्हणजे शेतकरी बरोबर, मग ज्या त्या शेतकऱ्याने त्या प्लेटला हात लावला, परंतु ते प्लेटची जी काही गोल्डन शाईन होती ती तशीच्या तशीच होती, हे पाहून तिथे जे काही जमलेले सर्व लोक होते ते सर्व आश्चर्यचकित झाले. दे ऑल अमेज्ड अँड सोन क्राईड द प्रेस्ट रिजॉइस द गिफ्ट ऑफ गॉड इज शाईन. आणि त्यावेळी त्या पुजाऱ्यालाही इतका आनंद झाला, त्या आनंदात तो म्हणू लागला की देवानं दिलेलं गिफ्ट जे आहे ते अजूनसुद्धा शाईन करत आहे. आणि तो आनंदाने अक्षरशः तिथे हुरळून गेला. दो लवेस्ट बेस्ट अँड ऑल मेड आन्सर इट इज वेल. आणि त्यावेळी त्याला सांगितलं की तू देवावरती जास्त प्रेम करतोस, सर्व लोकांवरती जास्त प्रेम करतोस, लोकांमध्ये देव पाहून त्यांच्यावरती प्रेम करतोस, म्हणून हे देवानं दिलेलं तुलासाठी हे गिफ्ट आहे. आणि तिथल्या सर्व लोकांनाही ते पटलं, कारण त्याच्या हातात जेव्हा ती प्लेट पडली त्यावेळेस ती प्लेट चेंज झाली नाही, त्यामुळे तिथल्या सर्व लोकांनासुद्धा त्याची ती गोष्ट पटली. अँड ऑल मेड आन्सर इट इज वेल. त्यामुळे सर्वजण तिथून ठीक आहे, बरोबर आहे, हाच त्या प्लेटचा खरा हकदार आहे असं म्हणले. And one by one departed means go away from there. Okay, आणि एका मागून एक तिथून सर्व लोक जाऊ लागले, कारण खूप बरेच जवळजवळ 2 वर्ष तिथं सर्व लोक दावा करत येत होते की मी खूप दानधर्म केलं आहे, मी देवावरती प्रेम करतो, मी या लोकांना इतकं दान केलं, माझी प्रॉपर्टी दान केली, असं सांगत तिथं सर्वजण दरवर्षी रोज येत असत. मग हे जेव्हा कळलं की त्या गोल्ड प्लेटचा खरा हकदार मिळालेला आहे, देन ऑल दे डिपार्टेड फ्रॉम दे. डिपार्टेड मीन्स गो अवे. तिथून एकामागून एक सर्वजण जाऊ लागले. बट द पीजंट नील. आता पीजंट मीन्स द फॉर्मर. द फॉर्मर वॉज देअर ओनली अँड ही वॉज नील्ड. नील्ड मीन्स नील डाऊन. तो गुडघ्यावरती टेकून तिथेच बसलेला होता, गुडघ्यावरती. And prayed. आणि गुडघ्यावरती बसून तो प्रार्थना करत होता. Bowing his head above the golden plate. त्याने त्याच्या हातामध्ये जी काही गोल्डन प्लेट होती त्या गोल्डन प्लेटकडे बघत आपलं डोकं खाली झुकवून गुडघ्यावरती बसून ही वॉज जस्ट प्रेईंग. तो प्रार्थना करत होता. While over. Now here they have given the word O apostrophe ER. O apostrophe ER means over. Okay, so there, while over his soul like morning streamed the love of God. आणि त्याचं जे काही मन होतं ते पूर्णपणे तिथं आनंदित झालेलं होतं. Like morning streamed the love of God. आणि त्यालाही देवाचं त्याने देवाबद्दलचं आपलं प्रेम दाखवलं, त्यालाही देवाला आपल्याबद्दल काय प्रेम वाटतंय ते त्याला कळलेलं होतं. This poem, or we can say this story, written by James Henry Lye Hunt. Now, the summary of this poem. Ata ya poem chi short summary kaya sangta yil ki God loves those who help and show their love to everyone who need help. Manje, Dev ashaach vyaktinvarti prem karto ki je vyakti aplya barobarcha lokanna agdi कोमलतेने किंवा चांगल्या भावनेने वागवतात. आणि शिवाय ज्यांना ज्यांना मदत पाहिजे असते, ज्यांना खरंच मदतीची अपेक्षा असते, त्यांना मदत करतात. आणि शिवाय सगळ्यांबद्दल प्रेम दाखवतात, अशा लोकांवरतीच
देव प्रेम करत असतो. एव्हरी वन वॉज हेल्पिंग इन विश. आता ह्या पोयममध्ये एव्हरी वन वॉज हेल्पिंग, बट एव्हरी वन वॉज हेल्पिंग इन विश फॉर गेटिंग दॅट प्लेट. आता सर्वजण मदत करत होते, परंतु ते कशासाठी मदत करत होते? देवा विशिंग दॅट दे कुड गेट दॅट गोल्डन प्लेट. ते कशासाठी मदत करत होते? की आपण मदत केली तर ती गोल्ड प्लेट आपल्याला मिळेल, या इच्छेपोटी ते सर्वजण मदत करत होते. बट दे वर नॉट लुकिंग टुवर्ड्स दॅट पीपल हु आर हेल्पिंग देम. पण ते ज्या लोकांना मदत करत होते त्या लोकांकडे ते बघतसुद्धा नव्हते. दे वर जस्ट हेल्पिंग. दे वर नॉट लुकिंग देअर सॉरोज, दे आर नॉट लुकिंग देअर आईज, दे वर नॉट लुकिंग देअर ट्रबल्स. त्यांना जे काही यातना होत्या, त्यांच्या जे काही त्यांना जे काही दुःख होतं ते कोणीही बघत नव्हतं. सो दे वर नॉट कॅपेबल फॉर टेकिंग दॅट गोल्ड प्लेट. म्हणूनच ते सर्वजण त्या गोल्ड प्लेटचे खरे हकदार नव्हते. अँड दॅट फार्मर वॉज नॉट नोईंग अबाउट दॅट कॉन्टेस्ट, अँड विथ क्लिअर माइंड ही स्पोक विथ दॅट बेगर्स. अगदी साफ मनाने त्याने त्या बेगर्स बरोबर त्याने बोलला, त्यांचा हात हातात घेऊन त्यांचं दुःख जाणून घेतलं, त्याच्या परीने जे काही मदत होईल त्याने ती त्यांना केली, म्हणून त्याला ती गोल्डन प्लेट मिळाली. सो दॅट्स वाय दॅट पीजंट मीन्स दॅट फार्मर गॉट दॅट गोल्डन प्लेट. नाव दिस वॉज द इंटरेस्टिंग अँड व्हेरी इझी पोयम हिअर वी हॅव डन. नाव यू हॅव टू सॉल्व द इंग्लिश वर्कशॉप ॲज अ होमवर्क अँड राईट डाऊन द डिफिकल्ट वर्ड्स विथ इट्स मीनिंग ॲज वेल ॲज सॉल्व द वर्कशॉप ॲज अ होमवर्क. इन द नेक्स्ट व्हिडिओ वी विल सी द नेक्स्ट लेसन. थँक्यू.